साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर। आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात। कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण। आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर। आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा। अधिक माहितीसाठी संपर्क साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30। कासार्डे अवैध सिलिका मायनिंग लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांच्या संगनमतानं सुरू असल्याचा आरोप करत परशुराम उपरकरांनी याबाबत गौप्यस्फोट केलेत। पाहुयात मनसे नेते परशुराम उपरकर काय म्हणाले। सिंधुदुर्ग जिल्ह्याबरोबर कणकवली तालुक्यातील कासार्डे, पियाळी, लोरे ह्या भागामधल्या ज्या सिलिका खाणी होत्या याबाबत 19 सालापासून आवाज उठवतोय आणि आवाज उठवल्यानंतर काही प्रमाणात नियंत्रण आलं। त्याचवेळी तत्कालीन पालकमंत्री, तत्कालीन आताचे खासदार यांनी तक्रारीचं पत्र दिलं होतं, पण त्या तक्रारीचं पुढे काय झालं ते आम्हाला माहीत नाही। पण आम्ही ती तक्रार सातत्याने लावून धरली होती। त्यानंतर तहसीलदार कणकवली यांच्या कमिटीमार्फत किंवा त्यांची टीम करून त्या ठिकाणी चौकशी केली असता 26/3/21 रोजी जो एक अहवाल तयार केला, त्या अहवालामध्ये जवळजवळ अनधिकृत असलेल्या सिलिका लायसन, अनधिकृत त्यांचे असलेले साठे याबाबत अनेक प्रकारचे मुद्दे उपस्थित झाले होते आणि त्याप्रमाणे त्यांना काही कारवाई करण्याची नोटीस पण गेल्या होत्या। पण नोटीस गेलेल्या लोकांनी कोणत्याही प्रकारचा परिपूर्ण न करता त्यांनी करण्याच्या हमीवरती त्यांना काही दंड माफ झाला। पण त्यातून पण जो आज वैभवडीचा 1,35,00,000 असून दे, पियाळीचा 84 लाख असून दे किंवा वाघेरीचा 30 कोटी असून दे, त्याचबरोबर कासार्ड्यामध्ये पण असलेल्या लोकांचे जवळजवळ एक 5-6 कोटीचा दंड आणि ते दंड वसूल होत नाही म्हणून काही असलेल्या जमिनींवरती बोजा ठेवण्याचं काम केलं। पण बोजा ठेवल्यानंतर त्या जमिनीचा लिलाव करण्यासाठी कलेक्टरकडे परवानगी मागितली अशा प्रकारे प्रांत कार्यालय आणि तहसीलदार कार्यालय यांनी कणकवली यांनी सांगितलं, पण अद्याप त्याच्यावरती कारवाई झाली नाही आहे। पण त्या उलट यावर्षी मोठ्या प्रमाणात खाणीचं उत्खनन सुरू झालेलं आहे। इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये पण उत्खनन सुरू झालेलं आहे। मागील काळात आम्ही तक्रारी केल्यानंतर इको सेन्सिटिव्ह मधली नागसावनवाडी आहे, त्या नागसावनवाडीच्या काही असलेल्या तिकडच्या ज्या खाणधारकांना किंवा लायसनधारकांना, विक्री लायसनधारकांना परवानगीची स्थगिती दिली होती आणि परवानगी रद्द करण्याचा प्रयत्न केला होता। पण आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे सिलिका धुण्यासाठी वॉशिंग प्लांट उभे करून, नियमबाह्य वॉशिंग प्लांट उभे करून त्या ठिकाणी वॉशिंग केली जाते आणि अनधिकृतरित्या मोठ्या प्रमाणात वाळू उत्खनन केलं जात आहे आणि प्रशासन डोळेझाक करत आहे। कारण हे सर्व वाळू उत्खनन करणारे शासनाचे पुरस्कृत आहेत, शासनाच्या लोकप्रतिनिधी पुरस्कृत आहेत, त्यामुळे ते बिंदास आज वाळू त्या ठिकाणी काढतायत। पण या विरोधात आम्ही परत आवाज उठवणार आहोतच। जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देणार आहोत, प्रांतांना पत्र देणार आहोत, मायनिंग ऑफिसरला पण पत्र देणार आहोत। त्याबाबत त्यावेळी जे मंगेश जोशी यांच्या विरोधात आम्ही मोर्चा काढला होता, तसा परत मोर्चा आम्हाला काढावा लागेल किंवा आंदोलन करावं लागेल। आज या ठिकाणी जिल्ह्यामध्ये 600 रुपयात वाळू देण्याचं धोरण शासनाचं आहे, पण प्रशासन याच्याकडे कोणत्याही प्रकारचं दुर्लक्ष करते आहे। आज मोठ्या प्रमाणात वाळू व्यावसायिक जे वाळू अनधिकृत उत्खनन करतायत, कारवाई केल्यानंतर राज्यकर्ते किंवा प्रशासनाकडून त्या अधिकाऱ्यांना दबाव आणला जातो आहे आणि त्या ठिकाणी वाळू ही आज सर्वसामान्य जनतेला 15,000 पासून जास्त दराने मिळते आहे। वास्तविक जनतेचे नुकसान आहे, प्रशासनाने याच्यावर लक्ष देण्याची गरज आहे। त्याचबरोबर जिल्ह्याबाहेर मग गोव्यामध्ये असून दे किंवा कोल्हापूर, रत्नागिरी या भागामध्ये या जिल्ह्यातली वाळू मोठ्या प्रमाणात
मोठ्या मोठ्या गाड्या घेऊन आज या ठिकाणी जात आहेत. मागच्या वेळी प्रांतांकडे आंदोलन केलं होतं त्यावेळी त्यांनी अशा प्रकारचं आपण प्रत्येक ठिकाणी भरारी पथक बनवून 24 तास बसून आणि प्रत्येक सर्कल प्रत्येक तलाठी यांच्या ड्युट्या लावल्या होत्या. पण तशा ड्युट्या आता परत लावाव्या आणि त्यांच्यावर कारवाई करावी. आज जो फोंडा रस्ता चालू आहे सुस्थितीत, तोही रस्ता या वाहतुकीमुळे खराब होण्याची शक्यता आहे. गोव्यामध्ये मोठ्या प्रमाणात ज्या 20 टनी गाड्या पण आता वाळूच्या त्या ठिकाणी जात आहेत. असलेल्या आंबोली घाटातून पण अवजड वाहने वाहतूक करू नये अशा प्रकारचं असताना पण तिथे मोठ्या प्रमाणात वाळू चिऱ्याचे ट्रक किंवा वाळूचे ट्रक बेळगावमध्ये जात आहेत. त्यांना स्थगिती करावी, अन्यथा त्या ठिकाणी आम्ही आंदोलन केलेलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.